नमस्कार. मी कवी रवी कदम चव्हाणवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. मी स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावरची मृत्युंजय राज ही माझी स्वयंरचित कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे मृत्युंजय राज. लखलखत्या सूर्या प्रति ते तेज, हिंदू धर्मभूषण ते शंभूराज. प्रजाहित रक्षण शौर्य तो वीर, न्याय न्याय पंडित शंभूराज. दुष्ट बुद्धीचा औरंग्याचा तो डाव, दुष्ट बुद्धीचा औरंग्याचा तो डाव. धर्मवीर शंभूराजाच्या शौर्याला, असह्य त्या वेदनेला भीमा भामा इंद्रायणी नद्यांनी केला संगमावर प्रणाम. पवित्र झाली भीमा, पवित्र झाली भामा, पवित्र झाली इंद्रायणी तुळापूर संगमावर. शंभूराजाच्या त्या पवित्र रक्ताच्या रक्ताभिषणाच्या त्या थेंबा थेंबाने राव. भीमा भामा इंद्रायणी थांबली तुळापूर संगमावर आज. भीमा भामा इंद्रायणी थांबली तुळापूर संगमावर आज. धर्मवीर शंभूराजेंची समाधी तिथ, धर्माचे बनले ते तुळापूर श्रद्धास्थान. जाता तुळापुरा संगमावर आज, जाता तुळापुरा संगमावर आज. स्पर्श होता शंभूराजे समाधीचा शहारते अंग, स्पर्श होता शंभूराजे समाधीचा शहारते अंग. सांगते भीमा भामा इंद्रायणी खळखळून आज, सांगते भीमा भामा इंद्रायणी खळखळून आज. पुन्हा नाही असा राजा होणे धर्मवीर शौर्यशाली मृत्युंजय शंभूराज. पुन्हा नाही असा राजा होणे धर्मवीर शौर्यशाली मृत्युंजय शंभूराज. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराज, जय शंभूराज.